बिंडोईचा विचार अजूनही मनातून जात नव्हता. रात्रीचे साधारण 4 वाजले होते. मी अजूनही रस्त्याच्या कडेला गाडी थांबवूनच होतो. पाठच्या सीटवर बसलेल्या नयनची तब्येत अजूनही ठीक झाली नव्हती. आम्ही सहलीला म्हणून निघालो होतो खरं, पण आमच्या वाटेला हे काय आलं होतं. आमच्या प्रवासाला आता नुकतीच कुठे सुरुवात झाली होती की आम्हाला 1 नाही, 2 नाही, तर 6 प्रकारच्या भूतांना सामोरं जावं लागलं होतं. पण आम्हाला भेटलेल्या त्या बिंडोईपासून आमची सुटका झाली यातच आमचा विजय म्हणावा लागेल. पण हा आनंद आमच्या चेहऱ्यावर जास्त काळ टिकला नाही, कारण माझ्या बाजूलाच बसलेल्या त्या माणसाने आम्हाला असं काही सांगितलं की आमच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, हा रेल्वे मार्ग वळून पुढे याच रस्त्याच्या अगदी कडेने जातो. म्हणजे आमच्या पुढच्या मार्गात आम्हाला तोच रेल्वे मार्ग मिळणार होता ज्यावर आम्हाला आधी बिंडोई हे भूत दिसलं होतं. मी थोडा विचारातच पडलो. प्रवासाला पुढे सुरुवात करायची की नाही हा प्रश्न माझ्या समोर होता. पण त्या माणसानेच आम्हाला धीर दिला, कारण पुढचा मार्ग हा मुख्य रस्त्यावरून जाणारा होता. अर्थात तिथे वाहनांची वर्दळही असणार होती. मी गाडी चालू केली आणि आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. मी सावकाश गाडी चालवत होतो. आधीच आमच्या प्रवासाची सुरुवात चांगली झाली नव्हती. त्यात मला गाडी चालवताना कसलीही चूक करायची नव्हती. मी अधूनमधून रस्त्याच्या कडेच्या झाडांमध्येही पाहत होतो. काही केल्या ते वाईट विचार मनातून जातच नव्हते. जसजसे आम्ही पुढे जाऊ लागलो तसतशी आमच्या मनातील भीती अधिक तीव्र होत चालली होती. कोणत्याही क्षणी तो रेल्वे मार्ग आमच्या नजरेस पडणार होता आणि ती वेळ आली. त्या माणसाने आम्हाला गाडी अजून हळू चालवायला सांगितली. मी रस्त्याच्या डावीकडे पाहिलं. अंधारात स्पष्ट असं काहीच दिसत नव्हतं. रस्त्यावर अधूनमधून सुसाट वेगात वाहने जात होती. तेव्हा तितकीशी भीती मनात नव्हती. मी एका कडेला माझी गाडी थांबवली. का कोणच ठाऊक, पण मला त्या भूताला पुन्हा पाहायचं होतं. नको त्यावेळी आपल्या मनातील एखाद्या गोष्टीविषयीचं कुतूहल जागं होतं ते हे असं. मी टॉर्च घेतली आणि गाडीतून खाली उतरलो. कदाचित बिंडोईचा मागच्या वेळी आलेला अनुभव हा खरा होता हे मानायला माझं मन तयार नसावं. तेव्हा त्याचीच खात्री करायला मी या नरकात चाललो होतो. माझ्यासोबत तो माणूस आणि विशालही गाडीतून उतरला. आम्ही त्या झाडीत आमच्या हातातील टॉर्चचा प्रकाश मारत होतो. जितकं शक्य होईल तितक्या लांब आम्ही आमची नजर फिरवत होतो आणि आम्हाला तो लोह मार्ग दिसला. तशी आमच्या शरीरातून एक भीतीची लहर गेली. तिथे कुणीच दिसत नव्हतं. 5-1 मिनिटं तिथे काढल्यावर आम्ही तिथून निघण्याचा निर्णय घेतला. तिथे कुणीच नव्हतं हे एका अर्थाने बरंच झालं. तसंही पुन्हा त्या बिंडोईला पाहण्याची कोणाच्याच मनाची तयारी नव्हती. आम्ही तिथून निघणार इतक्यात आम्हाला झाडीत काहीतरी हालचाल जाणवली. तशी आमच्या छातीत धडकीच भरली. ते जे कोणी होतं ते त्या झाडीतून चालत पुढे येत होतं. यावेळी आम्ही सावध होतो.
काही विचित्र दिसलं असतं तर आम्ही लगेचच तिथून पळण्याच्या तयारीत होतो. जसजशी त्या झाडीतील हालचाल वाढत होती तसतशी आमच्या हृदयाच्या ठोक्यांची गती वाढत होती आणि त्या झाडातून काहीतरी बाहेर आलं. त्याला 4 पाय होते, 2 शिंगेही होती. ती एक म्हैस होती. इतक्या रात्री आम्ही नीट पाहिलं तर तिच्या अंगावर काहीतरी होतं. तिच्या अंगावर जागोजागी जखमा होत्या, इतक्या मोठ्या की त्यातून त्यांची हाडेही स्पष्ट दिसत होती. तिच्या पाठून अजून काही गुरं चालत झाडीतून बाहेर आली. त्यांची अवस्था तर तिच्याहूनही वाईट होती. एकीच्या चेहऱ्याच्या जागी तर तिची कवटीच होती, डोळे नसलेली. हा काय प्रकार होता? आणि अशा अवस्थेतही ते जिवंत कसे होते? त्यांना पाहून त्यांच्याविषयीची भीती कमी, उलट मला त्यांची दया जास्त येत होती. हा नक्की काय प्रकार होता? तो माणूस बोलला, यांना ढोरात्मा म्हणतात. हा प्रकार खरं तर महाराष्ट्राच्या बाहेर दिसून येतो. ढोरं म्हणजे गाई म्हशी असे पाळीव प्राणी. मग यांचीही आत्मा बनते आणि ते इथे काय करत आहेत या रेल्वे रुळांवर? यालाही कारण माणसेच आहेत. काही गुरं ही रेल्वे अपघातात चुकून मरण पावतात, तर काही गुरांना पूर्वी मुद्दामून इथे मरणासाठी सोडलं जायचं. बरीच गुरं ही आजाराने त्रस्त असायची. त्यांना पोसणे त्यांच्या मालकांना जड जायचं. अशा गुरांचा त्यांच्या मालकांना काहीच उपयोग नसायचा. हे पाहता ते मालक त्यांना अशा जागी आणून सोडायचे. पण अशाच वेळी माणसातील पशु आणि प्राण्यातील माणुसकीही दिसून येते. ती अशी, हे प्राणी मात्र त्यांच्या मालकांसाठी असेच भटकत राहतात. हे ऐकून कोणाच्याही काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. जड आणि भरल्या अंतःकरणाने आम्ही तेथून निघण्याचं ठरवलं. जाण्यापूर्वी मी एक वेळ माझी नजर त्या मुक्या प्राण्यांच्या आत्म्यांवर फिरवली. त्यातील काही माझ्याकडे बऱ्याच अपेक्षेने पाहत होते. शेवटी आम्ही गाडीकडे वळलो. गाडीत पाहतो तर नयनची तब्येत अजूनच खराब झाली होती. त्याला नक्की काय झालं होतं आणि हे आता तरी आमच्या लक्षात येणार होतं का? पाहायला विसरू नका.